कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. केंद्र सरकार संपूर्ण देशामध्ये जातीय दंगली घडवून आणण्याच्या प्रयत्नात ते आता लागलेले आहे. जातीय दंगली घडवून आणण्याच्या मग तो लव्ह जिहाद असेल. अरे लव्ह जिहाद मध्ये जर 400 मुली महाराष्ट्रातून जात असेल तर देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून काय करताय? 2 महिन्यामध्ये 400 मुली जातात, मग तुमचं गृह खातं झोपलेलं आहे. किंवा जितेंद्र आव्हाडने सांगितलं 4 तरी मुली दाखवा लव्ह जिहाद वाले कोण आहेत त्या. एकतर हे दाखवा, नाही तर ते तरी तुम्ही सिद्ध करा की तुम्ही निष्क्रिय आहात म्हणून. पण लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा की लव्ह जिहाद खूप मोठ्या प्रमाणात वाढला. औरंगजेबाचं हे भूत भारतीय जनता पक्षाने एमआयएमच्या लोकांना हाताशी धरून आणलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यांना माहिती आहे की आता मुस्लिम हा आता एमआयएम कडे राहिलेला नाही, कारण एमआयएम हा सुद्धा भारतीय जनता पक्षाची सुपारी घेऊन काम करतो, हे उत्तर प्रदेशला सिद्ध झालं. पण आता एमआयएम त्यांच्यापासून दूर गेला, मुस्लिम समाज एमआयएम पासून दूर गेला. सुदैवाने या मुस्लिम समाजाला उद्धवजी ठाकरेंचं नेतृत्व भावलं. तर त्यावेळेला केंद्र सरकारने एवढे निर्णय घेऊन अख्ख्या देशामध्ये जातीय दंगली झाल्या, धार्मिक दंगली झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये एकही धार्मिक दंगल होऊ शकले नाही, कारण शासनकर्ता हा तेवढा प्रभावी होता उद्धवजी ठाकरेंच्या रूपाने. त्यामुळे होऊ नाही दिलं दंगल महाराष्ट्रामध्ये. पण इतर तर झाल्या की नाही, गुजरातमध्ये झाल्या, सगळीकडे झाल्या. पण आता सुद्धा तसंच आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त धार्मिक दंगली घडवून आणण्याच्या आणि त्या दंगलीच्या माध्यमातून हिंदू समाजाला सांगायचं आम्ही पालन करते, पोषण करते आहे. पण ह्या दंगली घडवत असताना त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? मग तो कालची कोल्हापूरची दंगल असेल, संगमनेरची दंगल असेल, संभाजीनगरची दंगल असेल. संभाजीनगरला सुद्धा मागच्या 2 महिन्यापूर्वीची दंगल झाली. भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दारू प्यायला पैसे दिले, त्यांच्या हातात काठ्या दिल्या आणि त्यांना सांगितलं समोर ते हनुमान मंदिर आहे ना, त्याच्या समोर जाऊन तुम्ही मुस्लिमांना शिव्या घालायच्या. आणि प्याले दारू, 3-4 जण घातल्या शिव्या, आले मुस्लिम बाहेर, मारलं त्यांना. पण त्याचा करता कविता कोण आहे एकदा तरी बाहेर आले का? या धार्मिक दंगलीचा कोणाच्या तरी भडकावण्याने होतातच की नाही. सुदैवाने काल कोल्हापूरच्या झालेल्या त्या दंगलीमध्ये औरंगाबादने सांगितलं तर खरं आहे, तरुण पोरांना त्याच्यामध्ये अटकवायचं, तरुण पोरांची माती भडकवायची आणि तरुण पोरांवर केसेस टाकायच्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.